ए जयला काही आणलोय रे इथलं तेम तो डिस्ट्रिक्ट पडा नटलोय तुका खबर नाही रे हा आता पत्र्याप जाऊन गेला नाही रे पाद्र्या समय रे जयला मी सगळा पबजी गेट समोर रे तू आता पाद्रीपणा गेलाय पबजी आणि मुका इतलीशी मर्याद दिरे म्हाका आणि मुकला पत्र्याप नाही रे हांव काय म्हणते रे तुका कोणी आपण येले रे पाद्री जाऊन तशी नाही रे लॉकडाऊन नंतर आमच्या रानात हांव लांकूड बेतलो रे त्याला म्हाका देवान आपयले नाही रे तसे लांकूड हांवे बेतला रे म्हाका देवान आपोना ये जयला समय रे कन्फर्म कर रे देवानं दापयला नाही रे तुका कन्फर्म म्हणत रे काही डाऊट असा तुका तसे नी रे मुझे या बाग देवान आपयले गोत्ताय तुका देवान आपयल्या पडता मुजो आबूत वयर गेला रे